तशा आपण त्रैलोक संचार करीत असताना विशेष नवं काही पाहिलं सांगून माझ्या मनाची शांतता करावी. इंद्रा, नारायण नारायण. अद्याप काही घटना घडलेली तुला माहिती नाही तर मग आई भीमासुराने ब्रह्मदेव प्राणियाला स्वर्गाची आशा झाली आहे. त्याकरिता तो भीमासूर या अमरावतीवर येत आहे. नारायण नारायण. तुझ्या सिंहासनाची आशा सोडून दे आणि आता देवादिकांना घेऊन कुठेतरी पळून जा. नारायण नारायण. काय म्हणतात मुलीला? आम्ही पळून जावे हे शक्य नाही. आम्ही काही भ्याड नाही. इंद्र म्हणतात मला येऊ द्या भीमासुराला. वज्र सर सोडून आपल्याला काही सामान वाटलं की काय? यम अग्नी वरुण वायू एक एक पराक्रमी देव असताना त्या दानवाच्या आम्हाला कशामुळे भीती? तर सर्व देव हो असुराचा संग्राम करण्यासाठी आपापल्या शस्त्राचे सज्ज ठेवा. नारायण नारायण. तुझ्या या शौर्याचे भाषण ऐकून मी चकित झालो. हे आपले शौर्य तू त्या असुरांना दाखव. मला भीती वाटते रे बाबा. मी निघतो. नारायण नारायण. जरा देव म्हणो, जरा सांभाळून संग्राम करा. नारायण नारायण. रोजी नारायण विश्वाधार. रोजी नारायण विश्वाधार.
या नंदनवनाचा सम्राट आता हा कुंभार पुत्र भीम आहे. अरे कट्टी जवानो, अशा माझ्याकडे बघतोस काय? भया मोराने आपापली स्थान खाली करून मोकळे व्हा. एवढ्यातच मी तुम्हाला जीवनदान देतो. इंद्रा, ऐकलंस ना माझी आज्ञा? छान हा दानवा माझ्या आज्ञेविना या अमरावतीवर प्रवेश करून उलट माझा आज्ञा करतोस. या देवसभेमध्ये येण्याचा साहस तरी कसा केला? मंदिराच्या भिंतीत तुमची वाट चुकली असेल. चला अगोदर इथून पाहून बाहेर टाका, नाही तर काय कशी जातो? अरे मूर्खा, हा इंद्र म्हणजे काय समजता? सुरपती मी अग्निमूळ. नामर्द भ्याडानो, हा इंद्राचा पराक्रम आपणास ठाऊक नाही. माझ्या शस्त्रात पुढच्या तुमच्या सामर्थ काय आहे? याची जाणीव नाही तुम्हाला. मग तो विचार करा. आला पण त्या मार्ग स्वीकारा. अगं किती इंद्रा, एवढे खरे मोठा माझा अंदाज. विठो इंद्रा. आम्ही कपट करतात म्हणून ब्रह्मदेवाकडे अधिक पदाचा वरदान घेऊन आलो आहे. तुमच्या हे वृत्तीच्या आठवण झाला म्हणून थोड्याचा हात पेटत नाही. हे काही असो, कदम तुझा शेवट लावून मग पुढचा विचार. आता घेता राज देवाचा समाचार घ्या. थांबा नित्यासुरानो, या यमाच्या हाती जोपर्यंत काळवास आहे तोपर्यंत माझ्या हातून जीवन सुटणार नाही. अविवेकी मध्यमंत राक्षसानो, मधुरपासुरी तुंडावर
केली तरी तुला भेटताय तर दाखव आपली समाज तर ये असा चल तो दाखव आपल्या समोर नपुसकानो काय अनाचार माजवला आपण आपल्यासाठी कित्येक राक्षस अमरावतीवर चालून आले तर त्यांना योग शासन राहणार नाही राक्षसानो तुमच्या नीत प्रतीचे प्राचित घेणार वा पुढे ज्वाल मामा सोडून भस्म करे ज्वाल मामा सोडून भस्म करे काविनो शांती मका नाही आता काविनो शांती मका नाही आता ज्वाल मामा सोडून भस्म करे ज्वाल मामा सोडून भस्म करे मतिमान राक्षसानो आपल्या बडीवर कोणापाशी मिळत आहात तुमच्या पूर्वजाचे असेच नाशल आहे आता तुमची पण तीच स्थिती होणार आहे या शस्त्राने तुमच्या शिरच्छेद करून टाकतो अरे नीलसुरानो तुम्हाला लाज कशी वाटत नाही तुमच्या त्या डोळ्याची कधी तोडणारे प्रेमाने पोळ काढले तरी तुम्ही गमीन मिरवतात काय अरे चाल शोर तुझा साथ मी पाहतो तुझा पराक्रम धीमे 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 पिकवा
मित्र पता घेता तू जरा मी पाहतो या मुलीला देवाचा पराक्रम इंद्र पाहिलंच ना असुराचा पराक्रम अरे अजूनही तुला जीवदान देतो हे मग तू आमच्या स्वाधीन करून निघून जा बंद कर तिची वटवट. बरोबर व्हावी देव. धैर्य सोडू नका. मी आहे तुमच्या पुढं. आपल्या रीतीने एकेकाच्या आकाशी भिरकावून द्या. पशुरथी मरकट राक्षसानो तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी या अमरावती आपल्यासारखी नीच दानवाला प्राप्त होणार नाही. अमरावतीची आशा धरून किती कसूर प्रकट झाले पण ते देवाच्या कृपाभा सामर्थ्यान परलोकी गेले हे लक्षात ठेवा. अरे मूर्ख आपला पराभव होत असताना आहे सर्वांचे पोरे घालतात हे वडालो हे पोकर कल्पना सोडून द्या तुमचा विनाश काळ जवळ आहे तुमचे ठेप पण आता संपले. हे स्वर्गाचा दानवत आहे खाद्य देवाला पुराच्या मुद्दे मला देवाचं द्या आमच्या पूर्वजाचा वध केला. अरे एकच करेगा ते तुझ्या नायनाट करतो. दुष्ट दानवा तू हे बोलत नसून तुझा मृत्यू बोलत आहे. रे कलामा रे कलामा रावण दशरथिया वरुण बाला रावण दशरथिया वरुण बाला दानवा रे कलामा दानवा रे कलामा सो बाणाचे विधातो दिला सोडून बाणाचे विधातो दिला काटके मना तवा कोणीचा काटके मना तवा कोणीचा दानवा रे कलामा दानवा रे कला दानवा रे कला दानवा रे कला चल सांभाळ माझा बाण माती सांगे Thank you.
नपुसकासारखे किती कळून गेले. तू कशाला अपघात करतोस? आम्ही तुम्हाला अभय देतो. आपल्या जीवाला त्रास न देता तुम्ही पळून जा. वा वा भ्याड असुरा, माझ्या समाजाच्या बलाने तुला धरकाप सुटली. तुम्हाला आम्ही अजूनही जीवनदान देतो. या अमरावतीच्या आशा सोडून संस्थली जा. हाय, आम्ही पळून जाऊया. चांगला वैद्य चला वा परत भीमराव, पाहिलंत ना? असं शकते. काहीतरी गेम जास्त आणखी करता काय पाहिजे? कर कसं केलं की तरी बऱ्या मारे बोलाने आता अमरावतीला झालेला घडवून असेल टाकतो.
जोने मी तुला अभय देतो आज बुक ओपन कर अंकाला डोळ्याला तुझी साथ आले आमच्या शौर्याच्या भयाने पळून गेले तो बी शांत कर छे मुळीच नाही गांधार भीमासुरा ब्रह्मदेवाच्या वराने उन्मत झाला का मतिमंद राक्षसा अशा कित्येक अमरत्वाचा वर घेऊन स्वर्गाच्या आशेने आले पण त्रिदेवाच्या सहाय्याने मृत्युमुखी पडले याचा विचार कर तुला जर तुझा प्राण प्रिय असेल तर वेळ न करता आले पण ते निघून जा नाही तर काय कसे नो अरे तुला लाज वाटली पाहिजे तुझे सहकार्य प्राणाच्या भयाने तुला सोडून गेले तुझी मोकल वल्गना कुठे आहे अप्सरा देवांगणा